हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलमध्ये. आज आपण एक खूप अशी हेल्दी कोशिंबिरीचा प्रकार बघणार आहे. बीटरूटपासून आपण ही कोशिंबीर बनवणार आहे. बीटरूट हे खूप जास्त प्रमाणात हेल्दी असतं, हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्याचबरोबर आपल्या शरीरातील आयर्नचं जे प्रमाण आहे, तर ते वाढवण्यासाठी बीटरूट खूप जास्त उपयोगी आहे. त्याचबरोबर ही जी कोशिंबीर आहे, ती करायला अजिबात वेळ नाही लागत आणि ही खूप जास्त टेस्टी होते. चला तर मग अशा गुणकारी आणि आरोग्यदायी अशी आपण बीटरूटची कोशिंबीर आज आपण बघणार आहे. रेसिपीला सुरुवात करूया. 2 मध्यम साईजचे मी इथे बीटरूट घेतलेले आहेत. त्यांना स्वच्छ धुवून त्याच्यावरची मी साल काढलेली आहे आणि त्याला परत एकदा धुवून घेतलेलं आहे. म्हणजे सालीची जी माती आहे ती कधी-कधी बीटरूटला लागते म्हणून. आणि मोठी इथे मी खिसणी घेतलेली आहे. शक्यतो मोठे जे होल्स असतात ना, तर त्याच खिसणीचा वापर करा. म्हणजे मग आपली जी कोशिंबीर आहे ती खाताना एकदम अशी क्रंची लागते. तर इथे मी हे दोन्ही बीटरूट आहेत, तर हे मोठ्या खिसणीवरती किसून घेते. आणि तुमच्याकडे जर समजा मोठी खिसणी नसेल, तर तुम्ही छोट्या खिसणीचा वापर केलात तरी चालेल आणि तेही नसेल, तर तुम्ही जो चॉपर असतो, तर त्याच्या मदतीने ह्याचे मोठे-मोठे जरी आपण चॉपिंग करून घेतलं ना, तरीसुद्धा चालेल. हे बघा ऑलरेडी खिसलेले हे जे बीटरूट आहे, ते खूप छान दिसत आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया. याच्यामध्ये मी चवीनुसार एकदम थोडंसं मीठ टाकणार आहे. त्याचबरोबर बीटरूट हे चवीला गोडच असतं, पण तरी थोडीशी चव बॅलन्स होण्यासाठी आपण इथे थोडी साखरेचा वापर करणार आहे. ह्या दोन्ही गोष्टी आपल्या घालून झाल्यानंतर आपण इथे एक छानशी फोडणी तयार करणार आहे. तर ही फोडणी घातल्याने काय होतं, बीटरूटच्या कोशिंबिरीची जी टेस्ट आहे ना, तर ती अजून जास्त वाढते. म्हणून आपण इथे फोडणी घालणार आहे. तर मी तडका पॅनमध्ये ऑलरेडी तेल तापायला ठेवलेलं आहे. 1 चमचा इतकं घेतलेलं आहे. जास्त तेलाची आपल्याला आवश्यकता नाही आहे. तर आपलं तेल तापल्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडेसे मोहरी घालणार आहे. त्याचबरोबर मोहरी तडतडली की आपण त्याच्यावरती थोडेसे जिरे घालणार आहे. आणि त्यानंतर आपण हिंग घालणार आहे. हिंग आपण शेवटी घालतोय म्हणजे तो गरम तेलामध्ये जळू नये याच्यासाठी. या फोडणीला व्यवस्थित आपण हलवून घेऊया आणि हलकीशी हिला थंड करायची आहे. आणि ही आपली जी तयार फोडणी आहे, तर ती किसलेले बीटरूट आहे त्याच्यावरती घालूया. त्याचबरोबर ह्याच्यावरती आपल्याला एकदम हलकासा लिंबू पिळून घ्यायचा आहे. त्यामुळे ती जी आंबट आणि गोड अशी जी टेस्ट आहे, तर ती बॅलन्स राहते आणि लिंबूमुळे आपल्याला परत व्हिटॅमिन सी मिळतं. तर त्यासाठी लिंबूचा वापर नक्की करा. आणि गार्निशिंगसाठी मी इथे थोड्याशा कोथिंबिरीचा वापर केलेला आहे. कोथिंबीर अवश्य घाला. कोथिंबिरीमध्ये पण आयर्नचा जो कंटेंट असतो तो खूप जास्त प्रमाणात असतो. दिसायला एकदम टेम्प्टिंग आणि खाण्यासाठी एकदम स्वादिष्ट आणि त्याचबरोबर आयर्ननी एकदम भरपूर अशी हेल्दी आपली बीटरूटची कोशिंबीर तयार आहे आणि याची चव तर एकदम छान झालेली आहे. तर तुम्हीही बीटरूटची जी कोशिंबीर आहे ती नक्की घरी ट्राय करून बघा. बीटरूटची कोशिंबीर कशी झाली ते मला दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नवीन असाल, तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा. म्हणजे मग मी अपलोड केलेल्या ज्या नवनवीन रेसिपीज आहेत, तर त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. अजूनही काही हेल्दी अशा रेसिपीज आहेत, तर त्या ऑलरेडी आपल्या चॅनलवरती मी पोस्ट केलेल्या आहेत. त्याची लिंक खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. तर तिकडून तुम्ही ती बघू शकता. चला तर मग अशाच एका छानशा रेसिपीबरोबर आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.